स्क्रीन दिसत आहे? हॅलो. हो सर. येस सर. तर आपण आज लास्ट युनिट आपण स्टार्ट करणार आहोत, दॅट इज थर्मोडायनॅमिक्स. नाउ व्हॉट इज थर्मोडायनॅमिक्स? Thermodynamics, it is the um, branch of science that deals with the transformation of energy. Okay, so when we think or when we say what is thermodynamics, then the thermodynamics, it includes the two words, that is therm o dynamics. Therm means heat. Therm याचं meaning काय आहे? Heat. आणि dynamics, it is the motion. Okay. Therm means heat and dynamics is a motion. So the word thermodynamics means the motion of heat. Now what is heat? Heat is nothing but a energy. It is the one form of energy. Heat, it is the one form of energy. Heat जी आहे ती एक टाईपची एनर्जीच आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, एनर्जीचं मोशन. एनर्जीचं मोशन म्हणजे या जागेवरून एनर्जी दुसऱ्या जागेवर जाणं, किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाणं, किंवा एनर्जी एक्सचेंज होणं, है ना. एनर्जी एक्सचेंज होणं याची ज्यामध्ये आपण स्टडी करतो, ज्या ब्रँचमध्ये आपण स्टडी करतो, दॅट इज कॉल्ड ॲज थर्मोडायनामिक्स. ओके. नाउ थर्मोडायनामिक्स, इट इज द व्हेरी ओल्ड सायन्स. हे जे थर्मोडायनामिक्स आहे हे खूप जुनं सायन्स आहे. जे सायन्स आपण ऑब्झर्वेशन मधून, या थर्मोडायनामिक्सचे जे काही लॉज आहेत ते आपण नेहमीच्या रेग्युलर ऑब्झर्वेशन मधून आणि अनुभवामधून आपण ते लॉज केलेले आहे. आणि ते लॉ आतापर्यंत सुद्धा खरे उतरलेले आहे. ओके. इवन दो देर इज अ नो प्रूफ, एक्सपेरिमेंटल प्रूफ और mathematical proof for this law, but still these laws are true up till now. These laws are not failure. ओके. हे काही थर्मोडायनामिक्सचे जे लॉज काढले आहेत ते लॉज आतापर्यंत काही फेलेवर झालेले नाही. जे लॉज काढलेले आहेत ते काही असा एक्सपेरिमेंट करून वगैरे काही लॉज आपण मांडलेले नव्हते तेव्हा जुन्या ह्याच्यात. तर ते लॉ नेहमीच्या ऑब्झर्वेशन मधून, आपल्या अनुभवावरून काही लॉज थर्मोडायनामिक्स मध्ये दिले गेलेले आहे आणि ते लॉ आतापर्यंत सुद्धा खरे उतरलेले आहे. सो in short, in thermodynamics, we study the transfer of or exchange of energy or exchange of heat from one place to another place. Okay. This study we usually do in the thermodynamics. So थर्मोडायनामिक्स मध्ये आपण म्हणजे एनर्जीचं मोशन किंवा हीटचं मोशन पाहतो आपण मेनली. सो the word thermodynamics means the study of flow of heat. Okay. Now जर याची डेफिनेशन जर करतो म्हटलं आपण, तर इट इज द स्पेशल ब्रांच ऑफ फिजिकल केमिस्ट्री विच डिअल्स विथ द एनर्जी चेंजेस अकंपनिंग अ केमिकल रिॲक्शन. आता कोणतीही जर आपण केमिकल रिॲक्शनचा विचार केला तर त्या केमिकल रिॲक्शन मध्ये एनर्जी चेंज होत असते. तर त्या एनर्जी चेंज होण्याचा जो स्टडी आहे त्या स्टडीला आपण म्हणतो थर्मोडायनामिक्स. ठीक आहे. एनर्जी ऍब्सॉर्ब होत असेल, काही ठिकाणी एनर्जी रिलीज होत असेल, है ना. हे जे किंवा काहीची सुरुवातीची एनर्जी वेगळी असेल, फायनल एनर्जी वेगळी असेल, तर ऑल दीज चेंजेस इन एनर्जी वी स्टडी इन द स्पेशल ब्रँच ऑफ फिजिकल केमिस्ट्री दॅट इज नोन ॲज थर्मोडायनामिक्स. ओके. नाउ आता कोणत्याही वस्तूविषयी आपण जर वस्तूचे आपण समजा दोन पद्धतीमध्ये डिवाइड केलं, मॅक्रो लेवल आणि मायक्रो लेवल. मायक्रो लेवल आणि मॅक्रो लेवल याच्यामध्ये आपण समजा एखाद्या वस्तूचं किंवा सबस्टन्सला डिवाइड केले म्हणजे काय, मॅक्रो कशाला म्हणू, जिथे मोठी मोठ्या वस्तूची स्टडी आहे. मॅक्रो म्हणजे प्लॅनेट झाले किंवा मोठी वस्तू जी आपण डोळ्यांनी पाहू शकतो अशा ज्या वस्तू आहेत त्या वस्तूच्या एनर्जी चेंजेसची जे स्टडी आहे इट कम्स अंडर थर्मोडायनामिक्स. ओके. हे जे आहे मॅक्रो लेवलचं सायन्स जे आहे, म्हणजे ज्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या डोळ्यांनी दिसू शकतात, किंवा खूप मोठ्या गोष्टी आहेत ज्या दिसू शकतात पण आपण कल्पनाही करू शकत नाही, इतक्या मोठ्या समजा प्लॅनेट झालं, अर्थ झालं, या ज्या गोष्टी आहेत यांच्यामध्ये जे एनर्जी चेंजेस होतात, हे एनर्जी चेंजेस आपण थर्मोडायनामिक्सच्या ब्रँचच्या खाली आपण स्टडी करत असतो. पण मायक्रो लेवलच्या ज्या गोष्टी आहेत मायक्रो लेवलच्या गोष्टी म्हणजे कोणत्या, ॲटम झालं, मॉलिक्यूल झालं, किंवा त्याच्यातले इलेक्ट्रॉन झाले, प्रोटॉन झाले, फोटॉन झाले,
या मॅक्रो पार्टिकलच्या एनर्जी बाबत जेव्हा आपण स्टडी करतो किंवा स्टेट बाबत जेव्हा आपण स्टडी करतो, ते इट कम्स अंडर द क्वांटम मेकॅनिक्स. ते क्वांटम मेकॅनिक्सच्या अंडरमध्ये आपण त्याला स्टडी करत असतो. ठीक आहे. तर थर्मोडायनॅमिक्स इज स्पेशली रिलेटेड टू द मॅक्रो स्टेट. मॅक्रो स्टेट म्हणजे मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण याच्यामध्ये स्टडी करत असतो. मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्याची एनर्जी चेंजेस, त्यामधले एनर्जी चेंजेस जे आहे किंवा त्याचे ज्या स्टेट्स आहेत, चेंजिंग स्टेट्स ऑफ दॅट दोज मॅक्रो लेवल बॉडीज दॅट वी स्टडी इन केस ऑफ थर्मोडायनामिक्स. जेव्हा आपण थर्मोडायनामिक्स शिकतो तेव्हा आपल्याला काही टर्म्स ज्या आहेत त्या माहीत असणं आवश्यक आहे. तर वी नो दॅट युनिवर्स इज व्हेरी बिग. व्हेरी बिग म्हणजे युनिवर्स इतकं मोठं आहे की आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. ठीक आहे. युनिवर्स इट इज अ व्हेरी लार्जेस्ट थिंग दॅट वी कॅनॉट इमॅजिन. आउट ऑफ दिस युनिवर्स या युनिवर्समध्ये पूर्ण युनिवर्स जे आहे, जे खूप मोठं आहे, जे आपण कल्पनाही करू शकत नाही, तेवढ्या मोठ्या युनिवर्समध्ये जर आपण एखाद्या छोट्या गोष्टीला ऑब्झर्व करत असो, छोटी कोणतीही गोष्ट त्याला ऑब्झर्व करत असेल जर आपण त्याला, तर त्या गोष्टीला म्हणतो आपण, ती जी गोष्ट आहे ज्याचा आपण ऑब्झर्व करून राहिलो किंवा स्टडी करून राहिलो, त्या गोष्टीला म्हणतात सिस्टीम. ठीक आहे ना. आउट ऑफ दिस युनिवर्स, सगळ्या मोठ्या युनिवर्समध्ये समजा आपण एवढा पार्ट आपण कन्सिडर करून राहिलो किंवा एवढी गोष्ट आपण स्टडी करून राहिलो. एवढी गोष्ट स्टडी करून राहिलो म्हणजे काय, याचं टेम्परेचर किती असेल, प्रेशर किती असेल, है ना, याची याची टेस्ट कशी असेल, याचा कलर कसा असेल, या गोष्टीचा जेव्हा आपण विचार करतो एवढ्या पार्टचा, तर त्या पार्टला म्हणतात सिस्टीम. ओके. युनिवर्समधल्या युनिवर्स म्हणजे सगळं ब्रह्मांड जे आहे त्याच्यामधली छोटीशी गोष्ट जी आपण स्टडी करून राहिलो आहे किंवा ज्याला ऑब्झर्व करून राहिलो आहे, त्या गोष्टीला म्हणतात सिस्टीम. आता या गोष्टी व्यतिरिक्त या गोष्टी व्यतिरिक्त जे काही असेल युनिवर्सचं, त्या गोष्टीचा स्टडी करतो, त्याच्या व्यतिरिक्त जे काही असेल युनिवर्समध्ये, ते सगळं झालं त्या सिस्टीमचं सराउंडिंग. ठीक आहे. मग आता डिफाईन करतो म्हटलं सिस्टीमला, तर कसं करता येईल आपल्याला. सिस्टीम इट इज ऑल्सो अ पार्ट ऑफ युनिवर्स. आता हे सिस्टीम जे आहे हे सुद्धा युनिवर्समध्येच आहे, है ना. सिस्टीम इट इज अ पार्ट ऑफ युनिवर्स विच इज अंडर ऑब्झर्वेशन फॉर थर्मोडायनामिकल स्टडी. ओके. सिस्टीम it is the part of universe which is under observation or under study of the thermodynamic property म्हणा किंवा which is under observation for thermodynamic studies is called as system. ओके. फॉर एक्झाम्पल, आपण समजा एक चहा घेतला, म्हणजे कप घेतला चहाचा, त्या कपामध्ये चहा आहे, एक चहाचा कप घेतला, त्या कपामध्ये चहा आहे. आता त्या चहाविषयी आपण स्टडी करतोय, म्हणजे त्याची टेस्ट कशी आहे, त्याचा कलर कसा आहे, ठीक आहे, त्याचं टेम्परेचर किती आहे, त्याचं व्हॉल्यूम किती आहे, मास किती आहे, ह्या ज्या गोष्टी कशाबद्दल बोलून राहिलो आपण, चहाबद्दल. तर हे जे चहा आहे त्या चहाची आपण स्टडी करून राहिलो, थर्मोडायनामिक स्टडी. तर दॅट टी इट इज अ सिस्टीम. ओके. आता ऑल अदर पार्ट या सिस्टीमच्या व्यतिरिक्त, म्हणजे चहाच्या व्यतिरिक्त जेवढा काही पार्ट आहे युनिवर्समध्ये, ते झालं दॅट इज सराउंडिंग. सो वी कॅन डिफाईन सराउंडिंग ॲज द पार्ट ऑफ युनिवर्स एक्सक्लुडिंग द सिस्टीम, इट इज कॉल्ड ॲज सराउंडिंग. सराउंडिंग इट इज द पार्ट ऑफ युनिवर्स एक्सेप्ट सिस्टीम. सिस्टीमला सोडून जो काही युनिवर्सचा पार्ट आहे ते सगळं झालं त्याचं सराउंडिंग. नाव देर इज, आता समजा टी या कपाचं समजा उदाहरण घेतलं, या कपामध्ये आपण चहा घेतलेला आहे, चहाबद्दलची आपण स्टडी करून राहिलो आहे. तर चहा हे झाली आपली सिस्टीम, आणि हे सिस्टीम म्हणजे चहाचं सोडून बाकीचं सगळं झालं सराउंडिंग. बट देर इज वन बाउंड्री बिटवीन दिस सिस्टीम अँड सराउंडिंग. आता या कपामधल्या चहा आणि इतर बाकीच्या ज्या गोष्टी आहे युनिवर्सच्या, याच्यामध्ये एक बाउंड्री आहे. ती बाउंड्री म्हणजे हा कप आहे ना. हा कप आहे, जी त्याची बाउंड्री आहे. ही बाउंड्री काय करताय, इट सेपरेट्स द सराउंडिंग फ्रॉम द सिस्टीम, है ना. सराउंडिंगला सिस्टीम पासून सेपरेट करणारी ही बॉडी आहे, किंवा इट इज कॉल्ड ॲज अ बाउंड्री. ओके. दिस इज अ टी. या कपामध्ये आपण चहा घेतला आहे, तो कप काय ऍक्ट करतोय, this cup it acts as a boundary between the system and the surrounding. सो मला बाउंड्री म्हणजे काय ते समजलं असेल आता.
Boundary it which separates boundary, it is the part, it is also a part of universe of course. बाउंड्री हा सुद्धा युनिव्हर्सचाच पार्ट आहे, पण हा पार्ट सेपरेट करतोय कशाला, सिस्टीमला आणि सराउंडिंगला. फॉर एक्झाम्पल, इफ दिस इज द सिस्टीम and it is the surrounding, then there is a boundary, some boundary between system and surrounding which separates the system and surrounding. Okay, boundary it is also a part of universe. Boundary सुद्धा एक युनिव्हर्सचाच पार्ट आहे. ठीक आहे. तर आपल्याला तीन गोष्टी माहीत झाल्या आता. व्हॉट इज सिस्टीम? सिस्टीम इट इज द पार्ट ऑफ युनिवर्स विच इज अंडर थर्मोडायनामिक्स ऑब्झर्वेशन किंवा थर्मोडायनामिकल स्टडी. It is the system. Surrounding it is also a part of universe except system. सिस्टीमला सोडून जो युनिव्हर्सचा पार्ट आहे त्याला आपण सराउंडिंग असं म्हणतो. अँड टू सेपरेट अ सिस्टीम फ्रॉम सराउंडिंग देअर इज वन बाउंड्री. एक बाउंड्री असतो किंवा देर इज वन पार्ट ऑफ युनिवर्स कॉल्ड ॲज बाउंड्री. द बाउंड्री इट सेपरेट्स द सिस्टीम अँड सराउंडिंग फ्रॉम इच अदर. ठीक आहे. एवढी ज्या जे टर्म आहे ह्या टर्म आपल्याला थर्मोडायनेमिक्स शिकताना नेहमी कमी पडत असतात आणि या टर्म्स विषयी आपल्याला माहिती असणं आवश्यक असते. आता देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ सिस्टीम. सिस्टीमच्या बऱ्याचशा टाइप्स आहे, बऱ्याच, बट इट मेनली डिवायडेड इन टू थ्री टाइप्स. वन इज ओपन सिस्टीम, सेकंड इज क्लोज सिस्टीम अँड थर्ड वन इज द आयसोलेटेड सिस्टीम. आता आपण चहाचंच उदाहरण घेऊ. सपोज दिस इज अ कप ऑफ टी. ओके, चहा घेतला आपण याच्यामध्ये, हा चहाचा समजा कप आहे, याच्यात चहा घेतलाय आपण. रेडी कप नाव. आता आपल्याला असं लक्षात येईल की समजा हा चहा गरम आहे, हा चहा गरम आहे, तर काय होईल, थोड्या वेळाने थंड होऊन जाईल. थोडा वेळ जसा तसाच ठेवला आपण तर त्याला तो थंड होऊन जाईल. थंड होईल म्हणजे काय, इट एक्सचेंज एनर्जी विथ द सराउंडिंग. ओके, या कपामधली जे हीट एनर्जी आहे, दिस हीट एनर्जी इज एक्सचेंज, इट इज एक्सचेंजिंग विथ द सराउंडिंग. सराउंडिंग सोबत हा काय करून राहिला, चहा एनर्जी एक्सचेंज करून राहिलेला आहे. ठीक आहे. बट आता हा कप घेतला आपण चहा, तर सोबतच आपल्याला असं लक्षात येईल की इथून वेपर सुद्धा चालले आहे ना, चहाच्या वेपर सुद्धा निघून राहिलेल्या आहे. आता या वेपर्स म्हणजे काय आहे, चहाच आहे जो वेपर फॉर्म मध्ये आहे ना. सो वेपर सुद्धा बाहेर चाललेले आहे, सोबतच हा चहा थंड होऊन राहिला आहे, म्हणजे हा हीट म्हणा किंवा एनर्जी म्हणा ते सुद्धा एक्सचेंज करून राहिला आहे. कशासोबत, सराउंडिंग सोबत, कारण बाहेर सगळं सराउंडिंगच आहे. सो सच टाइप ऑफ सिस्टीम इन विच देर इज अ एक्सचेंज ऑफ एनर्जी, एनर्जी पण एक्सचेंज होत आहे, ॲज वेल ॲज मॅटर. मॅटर म्हणजे काय, चहा. वेपर फॉर्म मध्ये चहा सुद्धा बाहेर पडून राहिलेला आहे, या सिस्टीमच्या बाहेर पडून राहिलेला आहे. म्हणून अशा सिस्टीमला म्हणतात ओपन सिस्टीम. मग ओपन सिस्टीम म्हणजे काय झालं, द सिस्टीम विच कॅन एक्सचेंज एनर्जी, एनर्जी एक्सचेंज करताय, ॲज वेल ॲज मॅटर विथ द सराउंडिंग इज कॉल्ड ॲज ओपन सिस्टीम. ठीक आहे. ओपन सिस्टीम म्हणजे कोणती, द सिस्टीम विच कॅन एक्सचेंज द सिस्टीम विच कॅन एक्सचेंज energy as well as energy as well as matter with the surrounding is called as open system. Okay, now in the second example मध्ये आपण काय करू, हा जो चहा घेतला आहे या चहाला झाकून टाकू. ठीक आहे. इथे याचा एक झाकण ठेवून दिलं, आपण प्लेट ठेवून दिली या चहाच्या वरती. आता काय झालं आता काय होईल, हा चहा तरी पण थंड होईल, जो गरम चहा आहे तो गरम चहा पुन्हा तरीही थंड होईल. ठीक आहे. पण याच्या वेपर्स निघत होत्या चहाच्या, त्या वेपर्स बाहेर पडणार नाही किंवा सराउंडिंग मध्ये जाणार नाही. त्या वेपर्स जशानी तसे इथे जमा होतील आणि इट मे गेट कंडेन्स अँड अगेन फॉल इन टू दिस टी. या ज्या वेपर्स आहे या वेपर्स इथे जमा होऊन जाईल, या काही बाहेर नाही चालल्या, आपण याला झाकण लावल्यामुळे या वेपर्स ज्या आहेत त्या बाहेर नाही चालल्या, या जे काही झाकण लावलं आहे इथे जमा होतील आणि काही वेळाने त्याचं कंडेन्सेशन होईल किंवा थंड होऊन अजून त्या पुन्हा चहामध्ये पडेल. ठीक आहे. पण हा चहा तरी पण थंड होईल. थंड होईल म्हणजे काय, देर इज अ एक्सचेंज ऑफ एनर्जी बिटवीन सराउंडिंग अँड सिस्टीम.
सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये तिथे काय होत आहे, हीट एक्सचेंज होऊन राहिले. ठीक आहे, कारण सिस्टीम म्हणजे जो चहा आहे तो सराउंडिंगला हीट देऊन राहिलेला आहे. ठीक आहे, अशी जे सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये फक्त एनर्जी एक्सचेंज होऊन राहिली किंवा हीट एक्सचेंज होऊन राहिला आहे, पण मॅटर एक्सचेंज होत नाही, कारण वेपर्स बाहेर पडून नाही राहिल्या सिस्टीमच्या. ठीक आहे, अशी जे सिस्टीम आहे त्याला म्हणतो आपण क्लोज सिस्टीम. मग क्लोज सिस्टीमची डेफिनेशन काय झाली? अ सिस्टीम विच कॅन एक्सचेंज एनर्जी बट नॉट मॅटर विथ द सराउंडिंग, इट इज कॉल्ड ॲज क्लोज सिस्टीम. अशी जे सिस्टीम आहे ज्यामध्ये फक्त एनर्जी एक्सचेंज होत आहे, मॅटर एक्सचेंज होत नाही सराउंडिंग सोबत, त्या सिस्टीमला म्हणतो आपण क्लोज्ड सिस्टीम. Third type of system is isolated system. What is meant by isolated system? Isolated system मध्ये समजा आपण हाच चहा एका थर्मासमध्ये ठेवला, हे थर्मास आहे ते ऑलरेडी दाखवलेलंच आहे. हाच चहा जर आपण थर्मासमध्ये ठेवला तर काय होईल? ह्या चहाला आपण थर्मासमध्ये ठेवलं. ठीक आहे, या चहाला आपण थर्मासमध्ये ठेवलं तर काय होईल? हा चहा जेव्हा आपण थर्मासमध्ये ठेवतो तेव्हा हा थर्मास सराउंडिंगला या सिस्टीम पासून पूर्ण वेगळा करतो, म्हणजे आयसोलेट करतो. ठीक आहे, सिस्टीम या सिस्टीमला सराउंडिंग पासून हा थर्मास पूर्ण आयसोलेट करतो. आयसोलेट करतो म्हणजे काय करतो? आपल्याला माहित आहे की थर्मासमध्ये जेव्हा आपण चहा ठेवतो तेव्हा त्याचे वेपरही जात नाही, तो लवकर थंडाही होत नाही. ठीक आहे, आता आपल्या थर्मासमध्ये आपण असं इमॅजिन करतो की चहा काही ना काही वेळाने थंडा होतोच. 5 तास झाले, 10 तास झाले, केव्हा नाही केव्हा तो थंडा होतो. पण आपण इथे असा थर्मास कन्सिडर करून राहिलो आहे, म्हणजे इमॅजिनरी थर्मास किंवा आयडियल थर्मास आपण कन्सिडर करतोय, की त्या थर्मासमध्ये चहा कधीच थंडा होणार नाही. ज्या पद्धतीने ठेवला त्याच पद्धतीने तो तसाच्या तसाच तो तिथे राहील. ठीक आहे. सो धिस इज अ आयडियल थर्मास. याला आपण आयडियल थर्मास म्हणतो, की ज्या असं ॲक्चुअली राहत नाही. पण जर असेल तर त्याला आपण आयसोलेटेड सिस्टम असं म्हणतो. ठीक आहे. आता हा जो थर्मासमध्ये आपण चहा ठेवलेला आहे, आता थर्मासमध्ये चहा ठेवल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल, की देअर इज नो एक्सचेंज ऑफ एनर्जी विथ द सराउंडिंग. म्हणजे चहा थंडही होणार नाही आणि मॅटर सुद्धा म्हणजे चहाच्या वेपर सुद्धा बाहेर पडणार नाही. ठीक आहे. चहाच्या वेपर सुद्धा बाहेर पडणार नाही. म्हणजे मॅटर सुद्धा एक एनर्जी सराउंडिंग सोबत एक्सचेंज होणार नाही आणि एनर्जी सुद्धा सराउंडिंग सोबत एक्सचेंज होणार नाही. अशी जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमला म्हणतो आपण आयसोलेटेड सिस्टीम. What is isolated system then? The system which can neither exchange energy nor matter with the surrounding is called as isolated system. एक्झाम्पल घेतलं आपण हॉट वॉटर किंवा हॉट टी केप्ट इन थर्मास फ्लास्क. केप्ट इन थर्मास फ्लास्क. आता तुम्ही म्हणाल की थर्मास फ्लास्क मध्ये पण 5 तास झाले, 6 तास झाले की थंड होतेच ते, पाणी राहो की चहा राहो ते थंड होणारच असं म्हणाल. पण आपण या ठिकाणी जे थर्मास कन्सिडर करतोय ते आयडियल थर्मास कन्सिडर करतोय. त्या थर्मासमध्ये कधीच चहा किंवा पाणी जे काही घ्याल तुम्ही ते थंड होणार नाही. ठीक आहे, आयडियल कन्सिडर करून राहिलोय आपण किंवा अज्युम करून राहिलोय किंवा इमॅजिन करून राहिलोय की जे थर्मास आहे ते थर्मास आयडियल थर्मास आहे, ज्यामधून कधीच हीट बाहेर पडणार नाही किंवा मॅटर बाहेर पडणार नाही. म्हणजेच देअर इज नो एक्सचेंज ऑफ हीट ऑर एनर्जी ऑर मॅटर विथ द सराउंडिंग. अशी जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमला आपण म्हणतो आयसोलेटेड सिस्टीम. ठीक आहे. सो दिस इज एन एक्झाम्पल ऑफ आयसोलेटेड सिस्टीम, द हॉट वॉटर ऑर हॉट टी केप्ट इन अ थर्मास फ्लास्क. ओके, सो these are the three types of system. Then there are some physical properties of a system. The physical properties म्हणजे काय? Physical properties of a system are broadly divided into two types. One is intensive property and second one is the extensive property. ठीक आहे. आता समजा आपण गोल्ड घेतलं, गोल्ड म्हणजे सोनं घेतलं आपण आणि तुम्हाला विचारलं की थोडंसं सोनं घेतलं छोटंसं 1 ग्रॅम आणि तुम्हाला विचारलं की याचा कलर कोणता आहे? तुम्ही म्हणाल येलो कलर आहे. आता मी 1 किलो सोनं घेतलं, तुम्हाला विचारलं याचा कलर कसा आहे? तुम्ही म्हणाल त्याचा कलर सुद्धा येलोच आहे. ठीक आहे. आता तुम्ही एक साखर घेतला, साखरेचा एक कण खा, म्हणजे एक तुकडा जरी साखरेचा तुम्ही खाल्ला, एक क्यूब छोटासा, तरी तो टेस्टला तुम्हाला गोडच लागेल आणि 1 किलो साखर खाल्ली तरी ते तुम्हाला गोडच लागेल. ठीक आहे. म्हणजे साखरेची जे चव आहे, टेस्ट आहे किंवा सोन्याचा जो कलर आहे,
सोन्याचा जो कलर आहे तो तो तुम्ही थोडासा घ्या, म्हणजे ते जे मॅटर आहे म्हणजे चहा आपलं साखर किंवा सोनं ते कमी क्वांटिटीमध्ये घ्या किंवा जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. काही फरक पडत आहे का? नाही. म्हणजे टेस्ट तीच राहील. तुम्ही कमी क्वांटिटीत घ्याल तरीही ते म्हणजे साखर तुम्ही कमी क्वांटिटीत घ्याल तरीही ते गोडच लागणार आहे आणि सोनं तुम्ही कमी क्वांटिटीत जरी घेतलं तरी ते तुम्हाला पिवळट दिसणार आहे. ठीक आहे. म्हणजे हे जे कलर झालं, हे टेस्ट झाले, ठीक आहे. अजून बऱ्याचशा प्रॉपर्टी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स झालं, ठीक आहे. विस्कॉसिटी झालं, प्रेशर झालं, टेम्परेचर. आता पाण्याचं टेम्परेचर समजा घेतलं. आता तुम्ही समजा 500 एम-एल वॉटर घेतलं. एखादं वॉटर आहे त्याचं 500 म्हणजे एक पाणी आहे आपल्याकडे. त्या पाण्याचं 500 एम-एल एक म्हणजे ड्रम आहे. ड्रममधून पाणी काढलं आपण 500 एम-एल. आता त्या 500 एम-एल पाण्याचं तुम्ही टेम्परेचर मेजर केलं. ठीक आहे. समजा ते 25 डिग्री सेल्सिअस वगैरे काय 28 डिग्री सेल्सिअस भरलं समजा. आता तुम्ही त्याच्यात पुन्हा त्या ड्रममधून पुन्हा पाणी टाकलं. पहिले आपण 500 एम-एल घेतलं होतं. आता 1000 एम-एल घ्या किंवा 2000 एम-एल घ्या. त्याचं तुम्ही टेम्परेचर मेजर करा. त्याचं सुद्धा टेम्परेचर किती येईल? 28 डिग्री सेल्सिअसच येईल. म्हणजे तुम्ही पाणी कमी अमाउंटमध्ये घेतलं की जास्त अमाउंटमध्ये घेतलं. टेम्परेचर ही अशी प्रॉपर्टी आहे की जी पाण्याच्या अमाउंटवर डिपेंड राहणार नाही. ठीक आहे. म्हणजे पाणी छोटं कमी घेतलं किंवा जास्त घेतलं तरी तुम्हाला म्हणजे टेम्परेचर जे आहे ते सेम येईल. तर अशा ज्या प्रॉपर्टीज आहेत, आत्ताच आपण पाहिल्या जसं कलर झालं, ऑर्डर म्हणजे वास झाला, टेस्ट झाली, टेम्परेचर झालं, तसंच प्रेशरसुद्धा, विस्कॉसिटी झालं, सरफेस टेन्शन झालं. या ज्या प्रॉपर्टीज आहेत, या मॅटरच्या किंवा सबस्टन्सच्या अमाउंटवर डिपेंड करणार नाही. या सबस्टन्सच्या अमाउंटवर डिपेंड करत नाही. ठीक आहे. त्याची व्हॅल्यू जी आहे ती त्या सबस्टन्सच्या अमाउंटवर डिपेंड करत नाही. अशा ज्या प्रॉपर्टीज आहे त्या प्रॉपर्टीजला म्हणतो आपण इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. द प्रॉपर्टीज which does not depend on the amount of the substance present are called as intensive properties. ठीक आहे. म्हणजेच आता डेन्सिटी तुम्ही म्हणाल की डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम आहे बा. तर त्याच्यात तर मास येते. मग तिथं इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे मासवर डिपेंड किंवा अमाउंटवर डिपेंड असायला पाहिजे, है ना? बिकॉज डेन्सिटी रो इट इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. तर ह्या रो मध्ये म्हणजे रो म्हणजे डेन्सिटी. तर या फॉर्म्युल्यामध्येच काय आहे? मास आहे. मास आहे म्हणजे अमाऊंट आहे बा. तर मग तरी पण ही सबस्टन्सच्या मासवर किंवा अमाऊंटवर का बरं डिपेंड नाही आहे डेन्सिटी? तर आपण इथे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इट इज नॉट ओन्ली अ मास, इट इज मास पर युनिट व्हॉल्यूम. एका युनिट मधलं एक युनिट व्हॉल्यूम असतानाचं मास आहे ते. ठीक आहे. एक युनिट मास असतानाचं जे व्हॉल्यूम आहे, एक युनिट व्हॉल्यूम असतानाचं जे मास आहे त्याला आपण डेन्सिटी म्हणतोय. ठीक आहे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा याचं मास कन्सिडर करू तेव्हा तेव्हा त्याचं व्हॉल्यूम किती असलं पाहिजे? एक युनिट, है ना? एक युनिट व्हॉल्यूम असतानाचं जे मास आहे ते म्हणजे डेन्सिटी आहे. म्हणून डेन्सिटी इट डज नॉट डिपेंड ऑन द मास ऑर अमाउंट ऑफ ए सबस्टन्स. ते तेवढंच राहणार आहे प्रत्येक ठिकाणी. का बरं तेवढंच राहील? कारण पर युनिट व्हॉल्यूम आपण ते मास कन्सिडर करून राहिलो आहे. ठीक आहे. समजा आपण एक क्यूब घेतला, असा मोठा क्यूब घेतला. हा क्यूब घेतला समजा आणि तुम्ही एवढा पार्ट, एक युनिट व्हॉल्यूम एवढ्या पार्टचं वजन घेतलं तुम्ही. ठीक आहे. एवढ्या का बरं एवढ्या पार्टचं घेतलं? कारण हे युनिट व्हॉल्यूम आहे म्हणून. इकडे 1 सेंटीमीटर आहे, इकडे 1 सेंटीमीटर, इकडे 1 सेंटीमीटर आहे, सगळं 1 सेंटीमीटर आहे किंवा युनिट व्हॉल्यूम आहे. आता या तुकड्याचा तुम्ही मास घेतलाय. ठीक आहे. तर ते मास जे काही राहील ते मास म्हणजे तुमचं जे झाली डेन्सिटी. ठीक आहे. मास पर युनिट व्हॉल्यूम इट इज युअर डेन्सिटी. आता तो तुकडा तुम्ही इथला कापा, कुठलाही कापा. मास पर युनिट व्हॉल्यूम जे आहे ते प्रत्येक ठिकाणी काय राहील? सारखंच राहील. ठीक आहे. त्यामुळे डेन्सिटी जे आहे इट इज अल्सो अ इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ठीक. म्हणजे त्या प्रॉपर्टी आता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, मिरर घेतला तुम्ही एखादा किंवा मिररचा छोटा तुकडा घेतला, एक मिररचा छोटा एवढा तुकडा घेतला आणि एक मोठा तुकडा घेतला मिररचा.
काय होईल, इथून लाईट पास केला तुम्ही, लाईट पास केला, इथे रिफ्रॅक्ट झाला. ठीक आहे, या तुकड्यापासून म्हणजे तुकड्यामध्ये सुद्धा लाईट पास केला, तो रिफ्रॅक्ट झाला. आता तुम्ही मिररचा छोटा तुकडा घ्या की मोठा तुकडा घ्या, जो लाईट तो रिफ्रॅक्ट होऊन राहिला आहे, तो लाईट तेवढ्याच अँगलनी तो रिफ्रॅक्ट होईल. ठीक आहे, एक काच घेतला, काचाचा तेवढा छोटा तुकडा घ्या किंवा मोठा तुकडा घ्या, त्याच काचाचा अर्थातच छोटा तुकडा घ्या किंवा मोठा तुकडा घ्या, जेवढा तो लाईटला रिफ्रॅक्ट करणारा असेल तेवढाच तो लाईटला रिफ्रॅक्ट करेल. म्हणजे छोटा जेवढा रिफ्रॅक्ट करेल तेवढाच मोठा तुकडा सुद्धा रिफ्रॅक्ट करेल. Therefore, refractive index is also a intensive property because it does not depend on the amount of the substance. सबस्टन्सच्या अमाऊंटवर तो डिपेंड नाही आहे, म्हणून इट इज कॉल्ड ॲज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. सो प्रॉपर्टीज which depend which does not depend on or which is independent on the amount of a substance is called as intensive property. Similarly, there is another property that is called as extensive property. आता मास हा असा विषय आहे की एखादा तुम्ही पाणीच घेतलं समजा, 500 ml पाणी घेतलं आणि 1000 ml पाणी घेतलं, दोघांचं वजन केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये फरक येईल. मास जर घेतलं तुम्ही त्या दोघांचं तर मास विल बी डिफरंट. म्हणजे मास कशावर डिपेंड आहे, अमाऊंट ऑफ सबस्टन्सवर डिपेंड आहे, है ना, अमाऊंट ऑफ सबस्टन्सवर डिपेंड आहे. तर त्या प्रॉपर्टीज, मास ही अशी प्रॉपर्टी आहे जी अमाऊंट ऑफ सबस्टन्सवर डिपेंड आहे, म्हणून या प्रॉपर्टीला म्हणतो आपण एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. The properties which depends upon the mass of the substance taken किंवा mass of the substance present is called as extensive property. व्हॉल्यूमचं पण तसंच, तुम्ही 500 ml पाणी घेतलं तर व्हॉल्यूम वेगळं राहील, म्हणजे 500 ml आहे राहील पाणी व्हॉल्यूम त्याचं, आणि तुम्ही 2000 लिटर घेतलं तर त्याचं व्हॉल्यूम 2000 राहील. ठीक आहे, म्हणजे काय होऊन राहिलं, अमाऊंट चेंज होऊन राहिला याच्यामध्ये, आहे ना. अमाऊंट चेंज झाला तर व्हॉल्यूमची व्हॅल्यू सुद्धा काय होऊन राहिली आहे, चेंज होऊन राहिली आहे. म्हणजेच volume, it is an extensive property which depends upon the amount of a substance taken. तर ज्या प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या ज्यांची व्हॅल्यूज it depends upon the amount of the substance present in the system are called as extensive properties, and those properties whose values does not depend upon the amount of the substance taken or present in the system are called as intensive properties. आता एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचे पुन्हा उदाहरण घेता येईल आपल्याला. एनर्जी कमी, समजा आपल्याकडे एनर्जी जी आहे, एनर्जीचं सुद्धा आपल्याला तसंच म्हणता येईल. क्वांटिटी जर कमी राहिली तर एनर्जी कमी राहील, एखाद्याची क्वांटिटी जास्त राहिली तर एनर्जी जास्त राहील. हीट कॅपॅसिटी आहे, आता एंट्रॉपी आहे, ह्या समोर गोष्टी पाहणार आहोत. तुम्हाला माहित नसेल एंट्रॉपी वगैरे तर ते आपण समोर पाहणार आहोत, तर त्याच्यात सांगणारच आहोत एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे की इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि का बरं आहेत. एंट्रॉपी आहे, गिव्स फ्री एनर्जी आहे. These are all the extensive properties because their values depend upon the amount of substance taken, है ना, or amount of substance present in the system. ज्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू इट डिपेंड्स अपॉन द अमाऊंट ऑफ द सबस्टन्स प्रेझेंट इन द सिस्टीम असं असेल तर त्याला म्हणतो आपण एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. याचे एक्झाम्पल झाले मास, व्हॉल्यूम, एनर्जी, एक्सेट्रा एक्सेट्रा. ठीक आहे, आणि दोज प्रॉपर्टीज हुज व्हॅल्यूज independent on the amount of the substance taken or amount of the substance present in the system are called as intensive properties. ठीक आहे, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी तुम्हाला समजलं असेल. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज म्हणजे त्याच प्रॉपर्टीज ज्यांच्या व्हॅल्यूज ज्या अमाऊंट ऑफ सबस्टन्स सिस्टीममध्ये त्या सबस्टन्सचं किती अमाऊंट आहे त्याच्यावर डिपेंड करत नाही, त्याला आपण इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणतो. म्हणजेच द प्रॉपर्टीज विच depends on the amount of the substance present, independent of the amount of the substance present in the system, it is called as intensive property. And the properties whose values depends upon the amount of the substance present in the system असं जर असेल तर that is called as extensive property. ठीक आहे, now while going to, आता या झाल्या मेन प्रॉपर्टीज सिस्टीमच्या, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. नंतर आपण थर्मोडायनॅमिक, लेट अस मूव्ह टू दिस थर्मोडायनॅमिक प्रोसेसेस. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ थर्मोडायनॅमिक प्रोसेसेस. फॉर एक्झाम्पल वन इज आयसोथर्मल प्रोसेस. ठीक आहे, सिस्टीम वेगळ्या,
सिस्टीम आपण या पाहिल्या, ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम, आयसोलेटेड सिस्टीम. आता थर्मोडायनेमिक प्रोसेसेस ज्या आहेत त्या वेगळ्या. व्हॉट इज मीन बाय प्रोसेस? प्रोसेस म्हणजे काय? सिस्टीम सिस्टीम जेव्हा चेंज होत आहे, एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये सिस्टीम जाणं, याला म्हणतो आपण थर्मोडायनेमिक प्रोसेस. ओके. थर्मोडायनेमिक प्रोसेस म्हणजे if the system goes from one state to another state, then we can say that it is the thermodynamic process takes place. ठीक आहे. तर what is this thermodynamic process? There are different types of thermodynamic processes. First is isothermal process. Now, isothermal process means iso means same, iso म्हणजे same आणि thermal म्हणजे heat किंवा temperature. The process which is carried out at constant temperature. टेम्परेचर कॉन्स्टंट असताना जर एखादी प्रोसेस आपण कॅरी आउट केली तर त्या प्रोसेसला म्हणतो आपण आयसोथर्मल प्रोसेस. ठीक आहे. द प्रोसेस विच इज कॅरीड आउट ॲट कॉन्स्टंट temperature is called as isothermal process. Now, in isothermal process, the system can exchange heat with the surrounding in order to keep the temperature constant. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, समजा आपण असं म्हटलं की एक बिकर घेतलं आपण, ह्याच्यामध्ये पाणी घेतलं. ठीक आहे. या बिकरमध्ये आपण पाणी घेतलं आणि वरतून आपण कॉन्सन्ट्रेटेड एस्टिओसोफोर ऍड केला. याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड एस्टिओसोफोर ऍड केला. याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ऍड केला आपण. ठीक आहे. काय होईल? We know that when water reacts with concentrated H2SO4, it is an exothermic reaction. Exothermic reaction म्हणजे खूप हीट तयार होईल तिथे, म्हणजे पाणी काय होऊन जाईल? गरम होऊन जाईल. पण आपल्याला आयसोथर्मल करायचं म्हणजे पाणी गरम होऊन जाईल म्हणजे पाण्याचं टेम्परेचर वाढू द्यायचं नाही आहे आपल्याला, कारण ही सिस्टीम आयसोथर्मल करायची. काय करू आपण? हे जे वॉटरचा बिकर घेतला आहे, हा बिकर दुसऱ्या एका ॲपरेटसमध्ये ठेवू किंवा दुसऱ्या ग्लास बिकरमध्ये ठेवू, जिथे आपण कोल्ड वॉटर ठेवू. ठीक आहे. हे जे आहे हे कोल्ड वॉटर आहे किंवा बर्फ आहे याच्यामध्ये ठेवला. ठीक आहे. आता काय होईल? म्हणजे या बिकरमधलं जे पाणी आहे, हे पाणी कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ॲड केल्यामुळे आणि एक्झोथर्मिक रिॲक्शन झाल्यामुळे जे काही गरम होणार होतं, त्याची हीट वाढणार होती किंवा टेम्परेचर वाढणार होतं, ते आता वाढणार नाही. बिकॉज जशी हीट वाढायला जाईल, ती हीट कोणाला दिल्या जाईल? या बाहेरच्या पाण्याला. ठीक आहे. म्हणजेच ह्या ज्या वॉटरचं टेम्परेचर होतं, ते टेम्परेचर जशाने तसं कॉन्स्टंट राहिलं. का बरं कॉन्स्टंट राहिलं? कारण ज्यामध्ये यामध्ये जी हीट जनरेट झाली किंवा जी एक्झोथर्मिक रिॲक्शन झाली, त्याच्यामुळे जी हीट जनरेट झाली, दॅट हीट इट इज गिव्हन आउट टू द कोल्ड वॉटर म्हणा किंवा आईस. दॅट हीट इज ॲब्सॉर्ब बाय द आईस ऑर कोल्ड वॉटर. जी काही हीट तयार होईल, ती हीट बाहेरच्या जे कोल्ड वॉटर आहे किंवा आईस आहे, त्यांनी ही हीट ॲब्सॉर्ब करून घेतली किंवा घेऊन घेतली. ठीक आहे. त्याच्यामुळे या पाण्याचं टेम्परेचर आधी जेवढं होतं, तेवढंच पाण्याचं टेम्परेचर राहील. वाटल्यास या जे बाहेरचं आहे, म्हणजे बर्फ असेल तर तो पाणी होऊन जाईल किंवा पाणी असेल तर त्याचं टेम्परेचर, बाहेरच्या पाण्याचं टेम्परेचर वाढून जाईल. ठीक आहे. पण या आतमधल्या बिकरच्या आतमधल्या पाण्याचं टेम्परेचर काय राहील? जशानी तसंच राहील. व्हेन वी ॲड H2SO4 टू दिस वॉटर, द टेम्परेचर विल रिमेन ॲज इट इज if we keep this beaker into a कोल्ड वॉटर. हे बिकर समजा आपण कोल्ड वॉटरमध्ये ठेवलं तर काय होईल? आणि ही रिॲक्शन झाल्यामुळे, एक्झोथर्मिक रिॲक्शन झाल्यामुळे हीट वाढेल. तर ती हीट इट इज गिव्हन आउट ऑर ॲब्सॉर्ब बाय दिस वॉटर, कोल्ड वॉटर. ही कोल्ड वॉटर ॲब्सॉर्ब करून घेईल हीट आणि या बिकरमधल्या पाण्याचं टेम्परेचर जेवढं आधी होतं तेवढंच राहील. ही जी प्रोसेस झाली आता, यामध्ये काय झालं? आतमधल्या पाण्याचं टेम्परेचर चेंज झालं का? नाही. आतमधल्या पाण्याचं टेम्परेचर प्रोसेसच्या आधी तेवढंच होतं आणि नंतर सुद्धा तेवढंच होतं. अशी जी प्रोसेस आहे त्याला म्हणतो आपण आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेसमध्ये टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. आता याच्यात होऊन काय राहिलं? आता टेम्परेचर कॉन्स्टंट करताना सिस्टीम काय करून राहिली आहे? हीट बाहेर देऊन राहिली आहे, है ना? हीट सराउंडिंगला देऊन राहिली आहे. हीट कॅन बी, मी आता सांगितलं की द सिस्टीम कॅन एक्सचेंज हीट विथ द सराउंडिंग. सराउंडिंग सोबत हीट एक्सचेंज करू शकते सिस्टीम आयसोथर्मल प्रोसेसमध्ये. म्हणजे देऊ शकते किंवा घेऊ शकते. समजा ही एंडोथर्मिक प्रोसेस असेल, एंडोथर्मिक प्रोसेसमध्ये काय असते? हीट ॲब्सॉर्ब करावं लागते, त्या सिस्टीमला घ्यावं लागते. तर ती हीट बाहेरून ते सिस्टीम घेईल, है ना?
हीट बाहेरून ती सिस्टीम घेईल, म्हणजे सराउंडिंग मधून हीट घेऊ पण शकते सिस्टीम, किंवा हीट देऊ पण शकते, है ना. हीटचा एक्सचेंज होऊ शकते सिस्टीम आणि सराउंड, पण टेम्परेचर त्या सिस्टीमचं जे आहे ते नेहमी कॉन्स्टंट राहील. तर अशी जे प्रोसेस आहे ज्यामध्ये टेम्परेचर ऑफ द सिस्टीम इज कॉन्स्टंट, इट इज कॉल्ड ॲज आयसोथर्मल प्रोसेस. सो इन दिस आयसोथर्मल प्रोसेस, चेंज इन टेम्परेचर दॅट इज डेल्टा टी, इट इज इक्वल टू 0. ठीक आहे. डेल्टा टी जो आहे म्हणजे चेंज इन टेम्परेचर जे आहे ते काय राहील, 0 राहील. ठीक आहे. सेकंड टाईप ऑफ सिस्टीम इज ॲडियाबॅटिक सिस्टीम. आता ॲडियाबॅटिक सिस्टीम म्हणजे कोणती सिस्टीम? ॲडियाबॅटिक सिस्टीममध्ये आपण ॲडियाबॅटिक प्रोसेस, सॉरी सिस्टीम नाही, ॲडियाबॅटिक जे प्रोसेस आहे, ॲडियाबॅटिक प्रोसेस इट इज ऑलवेज टेक्स प्लेस इन आयसोलेटेड सिस्टीम. जे आपण आधी ऑलरेडी आयसोलेटेड सिस्टीम पाहिलेलं आहे, तर ॲडियाबॅटिक जी प्रोसेस आहे ती नेहमी आयसोलेटेड सिस्टीममध्येच होते. ठीक आहे. आता आयसोथर्मल प्रोसेस ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीममध्ये पण होऊ शकते, पण ॲडियाबॅटिक जी प्रोसेस आहे, दिस ॲडियाबॅटिक प्रोसेस ऑलवेज टेक्स प्लेस इन आयसोलेटेड सिस्टीम. पहा, प्रोसेस ॲडियाबॅटिक आहे, पण सिस्टीम कोणती? आयसोलेटेड सिस्टीम आहे. ठीक आहे. आता ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये काय होत असते? इन ॲडियाबॅटिक प्रोसेस द एक्सचेंज ऑफ हीट डज नॉट टेक्स प्लेस विथ द सराउंडिंग. तिथे हीटचा एक्सचेंज सराउंडिंग सोबत होत नाही. जसं तुम्ही पाहिलं आयसोलेटेड सिस्टीममध्ये, आयसोलेटेड सिस्टीम हे त्या आयसोलेटेड सिस्टीममध्ये काय करत असतो आपण, त्या सिस्टीमला कम्प्लिटली आयसोलेट करत असतो सराउंडिंग पासून. सराउंडिंगचा त्या आणि त्या सिस्टीममध्ये काहीही एक्सचेंज होणार नाही, पूर्णपणे आयसोलेट केलेलं आहे आपण. पूर्णपणे त्याला आयसोलेट केलेलं जेव्हा असते तेव्हा ती जी आयसोलेटेड सिस्टीम आहे त्याला ॲडियाबॅटिक प्रोसेस होत असते. आयसोलेटेड सिस्टीममध्ये ॲडियाबॅटिक प्रोसेस होत असते. ॲडियाबॅटिक प्रोसेस होत होत असते म्हणजे काय? देअर इज नो एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन द सिस्टीम अँड द सराउंडिंग. सराउंडिंगमध्ये आणि सिस्टीममध्ये कोणतीच हीट एक्सचेंज होणार नाही. अशी जे प्रोसेस आहे त्याला म्हणतो आपण ॲडियाबॅटिक प्रोसेस. सिन्स देअर इज नो एक्सचेंज ऑफ हीट, टेम्परेचर ऑफ द सिस्टीम चेंजेस डिपेंडिंग ऑन द टाईप ऑफ प्रोसेस. आता हीट तर एक्सचेंज होत नाही, पण प्रोसेस तर होऊन राहिली आहे, है ना. हीट तर एक्सचेंज